बागुलबुवा. चंद्रावत. देवधरने फोनवरून बाहेरचं जेवण मागवलं. तोपर्यंत त्याला वेळ होता. आता काय करायचं या विचारात तो होता. त्याला त्याच दिवशी आठवलं की गेले 2-3 दिवस आपल्याला यशच्या फोनवरून कॉल येत आहेत. आपण जर यशच्या फोनवर कॉल लावला तर कुठे गोम आहे ते तरी कळेल. आता लावायलाच पाहिजे कॉल, नाहीतर वेडा होईन मी, देवधर म्हणाला. त्याने त्याचा फोन हातात घेतला. यशचा नंबर शोधून डायल करायला सुरुवात केली. त्याने फोन कानाला लावला, पण नंबर अस्तित्वात नाही असं त्याला ऐकू आलं. देवधर पुढच्या 2 भाषा ऐकायला थांबला नाही. त्याने फोन कट केला. आता जर पुन्हा यशच्या फोनवरून कॉल आला तर उचलायचाच, आणि तो स्वरूपाच्या विचारात हरवून गेला. आता साधारणपणे रात्रीचे 9:30 वाजून गेले होते. जेवण थोड्याच वेळात येणार होतं. चला तोपर्यंत ताट लावून घेऊ, म्हणजे जेवण आल्या आल्या लगेच बसता येईल, देवधर म्हणाला. तो स्वयंपाकघरात आला. स्वयंपाकघर व्यवस्थित होतं. त्याने सगळं आवरून ठेवलं होतं. इतक्यात त्याचा फोन वाजला. कॉल पाहिला तर यशच्या नंबरवरून होता. त्याने घाबरत घाबरत कॉल उचलला. हॅलो, कोण बोलतंय? त्याचा आवाज कापरा झाला. अरे असं काय करतोयस बाळा, आई बोलते मी तुझी, समोरून आवाज आला. देवधरने कानावरचा फोन काढून तो डोळ्यांसमोर धरला तर कॉलवर आईचाच नंबर होता. त्याने सुस्कारा सोडला. पण हे नक्की झालं तरी काय आत्ता? आपण तर यशचाच नंबर पाहिला होता स्क्रीनवर, तो मनात म्हणाला. हां आई. अगं बोल ना, तो स्वतःला सावरत आवाज व्यवस्थित करत म्हणाला. देवधर, अरे काय झालंय तुला? इतका का घाबरला आहेस? काही ताण आहे का? त्याच्या आईने काळजीने विचारलं. नाही आई, काही नाही, तू बोल ना, तू का फोन केलायस? त्याने आईला विचारलं. अरे काही नाही, खूप दिवसात बोलले नव्हते ना तुझ्याशी, म्हणून, देवधरची आई म्हणाली. काय रे देवधरा, तिथे माझी आठवण येत नाही का? दरवेळी आपला मीच फोन करते माझ्या पोराच्या काळजीने, देवधरची आई म्हणाली. आई, अरे तसं काही नाही ग, कामं असतात खूप इथे, देवधर आईला समजावत म्हणाला. काय रे देवधर, कुणाच्या प्रेमात बिमात पडलास की काय? देवधरच्या आईने थेटच विचारलं. काहीही काय बोलतेस? आणि तुला कसं कळलं? म्हणजे म्हणजे तसं काही नाही, देवधरने जीभ चावली आणि सावरत म्हणाला. अरे आई आहे मी तुझी, एकटेपणा सहन होतोय का कुणाला की तुला होणार आहे? अरे साहजिक आहे हे, देवधरच्या आईने त्याला सावरून घेतलं. अगं आई पण, देवधर, आता पण नाही नि बीण नाही, घेऊन ये बरं तिला गावी. मला काही ते काय म्हणतात ते तुमचं? हां, प्रॉब्लेम नाही. आईने सगळं ठरवूनच टाकलं होतं. देवधरला काही वेळच दिला नव्हता. आईने फोन ठेवला. हे आईला कसं कळलं? आपण तर काहीच सांगितलं नव्हतं. धन्य आहे आईची, आई ती आईच, देवधर स्वतःशीच म्हणाला. पण आता आपल्याला स्वरूपाला सांगावंच लागेल. तसंही खूप दिवस झाले, ओळख झालीये, काल तर भेटलोही होतो. आता थेट भिडायचं, देवधर म्हणाला आणि स्वप्नात हरवून गेला. एवढ्यात हॉटेलवाला पार्सल घेऊनही आला होता. दारावरची बेल वाजली. देवधरने पार्सल घेऊन त्याला पैसे दिले आणि दार लावून घेतलं. तो ताट घेऊन बाहेरच्या खोलीत आला. टीव्हीचं बटन सुरू केलं आणि टीव्ही बघायला लागला. एकीकडे त्याचं जेवण सुरू होतं. टीव्हीवर काहीच विशेष नव्हतं. त्याने जेवण आटपलं. तो त्याच्या खोलीत आला. त्याच्या बेडवर कुणीतरी होतं. खोलीतली लाईट बंद होती. कोण आहे? देवधरला कुणीतरी आपल्या खोलीत असणं अनपेक्षित होतं. तो घाबरला. ते जे कोणी होतं ते स्थिर होतं. देवधर जीव मुठीत घेऊन पुढे पुढे सरकत होता. देवधर लाईटच्या बटनांकडे वळला. त्याचा हात पुढच्या क्षणी बटनावर होता, पण लाईट बटन दाबूनही लागली नाही. कोण आहे? त्याने पुन्हा एकदा विचारलं. तो आता पूर्णतः जवळ पोहोचला होता. त्याने त्यावर हात ठेवला तर ते जे कोणी होतं ते गरकन मागे फिरलं. तो चेहरा यशचा होता. विचित्र, किळसवाणा, पांढरा फट्ट चेहरा. त्याचं धड तसंच पाठमोरं होतं, पण चेहरा वळला होता. खोलीत उदास, निळसर लालवट प्रकाश एकवटला होता. बाहेरची बोचरी थंड हवा अंगाला झोंबत होती. त्या वातावरणाची देवधरला शिसारी आली. यश तू? देवधरला अजूनही विश्वास बसत नव्हता.
मीच सांगितलं तुझ्या आईला तुझ्या प्रेमाबद्दल. यश निर्विकारपणे म्हणाला. का? देवधरने हिंमत करून पुढचा प्रश्न विचारला. यश काहीच बोलला नाही. तो निश्चिल राहिला. पुढच्या क्षणी खोलीतला दिवा लागला आणि एकाएकी यश नाहीसा झाला. घड्याळात रात्रीचे 11:30 वाजले होते. त्याने बेडवर अंग टाकलं. यावेळी देवधरला यश दिसल्याची भीती सोडून काहीच वाटलं नाही. उलट त्याला यशची किळस आली. त्याचे डोळे गपागप मिटले. दोन प्रणयमुग्ध व्यक्ती काळ्या पांढऱ्या आकृत्यात जणू त्या प्रणय करत होत्या. त्या प्रणयात धुंद होत्या. त्या एकरूप झाल्या होत्या. पण सगळं कसं पुसट होतं. त्या दोघांचेही चेहरे मात्र दिसत नव्हते. ती एक बंदिस्त खोली होती. त्या खोलीलाही काही रंगरूप नव्हतं. एखाद्या कृष्णधवल चित्रपटासारखं ते दिसत होतं. स्त्री आकृती पूर्णतः धुंद झाली होती. पुरुष झोपला होता. अचानक चित्र पालटलं. त्या प्रणयरूप प्रेमळ चित्रात भाव बदलू लागले. भीतीचं सावट पसरू लागलं. प्रतिकार होऊ लागला. शेवटी तो नणुकुचीदार सुळे फक्त चमकले आणि पुढच्या क्षणी एक हृदय चिरत जाणारी किंकाळी वातावरणात भिनली. देवधर दचकून जागा झाला. परत तेच स्वप्न. तो स्वतःशीच म्हणाला. तो आता पूर्णतः घाबरला होता. पुन्हा दुसऱ्यांदा त्याला तेच स्वप्न पडलं होतं. तेव्हा साधारण रात्रीचे 3 वाजले होते. देवधरला अस्वस्थ वाटत होतं. त्याला प्रकर्षाने कुणाची तरी सोबत हवीशी वाटत होती. त्याचा घसा कोरडा पडला होता. पण त्याला उठवतही नव्हतं. अंग पूर्ण ठणकत होतं. त्याला ताप भरला होता. तो पूर्ण रात्र तळमळत राहिला. दुसऱ्या दिवशी त्याला उशिराने जाग आली. बँकेत जावंसं वाटत नव्हतं. त्याने घरूनच बॉसला फोन करून सांगितलं. तो पूर्ण दिवस घरीच राहिला. बागेतही तो गेला नाही. असेच दिवस चालले होते. मधून मधून देवधरला स्वप्न पडायची. पण त्याचा अर्थ मात्र समजायचा नाही. स्वरूपा त्याला आता रोज भेटत होती. अगदी छान सूत जुळलं होतं दोघांचं. आता फक्त एकमेकांसमोर कबूल करायचं राहिलं होतं. कधी कधी आई फोन करायची. तिलाही आता स्वरूपा माहिती झाली होती. तिची चौकशी व्हायची. मधून मधून गावी येण्याचा आग्रह व्हायचा. अरे देवधरा, एकतर तिथे शहरात प्रेमात पडलायस. त्या पोरीला बघू तरी दे की या म्हातारीला. कधीपासून सांगते तिला इथे गावी एकदा आण म्हणून. देवधरची आई फोनवर त्याला विचारत होती. त्यांनाही स्वरूपाला पाहायचं होतं. अगं आई, घाई काय आहे? आता मलाही बँकेतून सुट्टी काढणं शक्य नाहीये. तिचंही काम आहे. देवधर आईला टाळत होता. तिला मनातलं सांगितल्याशिवाय गावी घेऊन जायचं नाही असं त्याने ठरवलं होतं. देवधरच्या आईने फोन ठेवला. बस, आता आपण पुढाकार घ्यायचा. तिला सगळं सांगून टाकायचं आणि लग्नाची मागणी घालायची. देवधर स्वतःशीच म्हणाला. आणि त्याने पक्क ठरवलं. इतके दिवस, खरं तर महिने, भिजत घोंगडं ठेवलं होतं त्या दोघांनी. आता एकमेकांना कळायलाच हवं होतं. आज बोलायचंच. त्याने स्वरूपाला फोन लावला. हॅलो, मी देवधर बोलतोय. तो म्हणाला. काय रे, अजून जुनी सवय केली नाही वाटतं तुझी. अजूनही स्वतःचं नाव सांगतोस. ती खळखळून हसली. देवधरही हसला. आता त्याला स्वरूपाचा स्वभाव माहिती झाला होता. काय ग, आज भेटशील का? देवधरने विचारलं. अरे, आज काय एकदम विचारणं वगैरे? आपण रोजच तर भेटतोय महाशय. स्वरूपा तिच्या नेहमीच्या मस्करीच्या सुरात म्हणाली. ते सोड ग, वेळ आहे का नाही ते सांग. देवधर म्हणाला. काय महाशय, आज झालंय काय आपल्याला? स्वरूपाने विचारलं. काही नाही ग, असंच आठवण येते तुझी खूप. देवधर म्हणाला. बरं, ठीक आहे बाबा, भेटते मी. मग तर झालं. स्वरूपा एखाद्या लहान मुलाला सांगावं तशी सांगत होती. देवधरने फोन ठेवला. तो बँकेत गेला. आज तो खुश होता. बराचसा सावरला होता. यशला जाऊनही महिने लोटले होते. दुपारी असाच बसला असताना त्याला इन्स्पेक्टर रणपिसेंची आठवण झाली. एकदा अशाच एका दुपारी ते यशच्या केसबाबत काही बोलण्यासाठी घरी आले होते. तेव्हा स्वरूपाही तिथेच होती. हॉलमध्ये तिघेही बसले होते. त्यांचं असंच काहीसं बोलणं सुरू होतं. या कोण? इन्स्पेक्टर रणपिसे म्हणाले. ही माझी मैत्रीण स्वरूपा चिटणीस. देवधरने ओळख करून दिली. बरं, मी असं म्हणत होतो देवधर, यशचा मृत्यू हा अपघात किंवा आत्महत्या वाटत नाही. इट्स अ मर्डर. पण असा विचित्र मृत्यू, काहीतरी वेगळंच वाटतंय त्या मृत्यूमागे. रणपिसे म्हणाले. इन्स्पेक्टर,
आता मला नाही बोलायचं या विषयावर. खूप मुश्किलीने सावरलोय यातून. आता यशची प्रत्येक आठवण म्हणजे ओली जखम झालीये. असं म्हणतानाच देवधरचे डोळे पाणावले. देवधर, मी समजू शकतो, पण तुम्ही सहकार्य केलं तर यशच्या आत्म्याला शांती मिळेल. रणपिसे समजुतीच्या स्वरात म्हणाले. हो इन्स्पेक्टर, मी समजू शकतो, पण स्वरूपाने देवधरला सावरलं. ठीक आहे, येतो मी. सावरा यांना. इन्स्पेक्टर रणपिसे देवधरच्या घरून निघाले. हिला कुठेतरी पाहिलंय आपण. पण कुठे? इन्स्पेक्टर रणपिसे मनात म्हणाले आणि ते निघून गेले. ती देवधरची आणि रणपिसेंची शेवटची भेट ठरली. रणपिसे गेल्यावर स्वरूपाही घाईघाईने निघून गेली. दुसऱ्या दिवशी देवधर बँकेत गेला. साहेब, बॉसनी बोलावले तुम्हाला, पिऊन सांगून गेला. देवधर परवानगी घेऊन बॉसच्या केबिनमध्ये गेला. ते खुर्चीवर शांतपणे बसले होते. देवधर, यशच्या केसची कस्टडी इन्स्पेक्टर रणपिसेंकडे होती. हो, काय झालं सर? आणि होती म्हणजे आता? देवधर गोंधळला. अरे, आज सकाळीच बातमी आली आहे पेपरला. बॉस संयमाने सांगत होते. अरे, रणपिसे गेले काल रात्रीच. बॉस शांत झाले. देवधरच्या चेहऱ्यावर भीती होती. कसे? देवधरने विचारले. काही माहीत नाही, बहुधा हार्ट अटॅक, कारण पेपरमध्ये तसंच लिहिलंय, बॉस म्हणाले. देवधरला जरासं विचित्र वाटलं. हा सगळा घटनाक्रम देवधरच्या डोळ्यासमोरून जशाच्या तसा गेला. त्याला पुन्हा वाईट वाटायला लागलं. यशच्या डेस्ककडे पाहून पुन्हा तो उदास झाला. पण आज काहीही करून त्याला स्वरूपाला सांगायचंच होतं. आज तो पूर्ण दिवस बँकेत थांबला. स्वतःला कामात गाडून घेतलं आणि संध्याकाळच्या सुमारास तो स्वरूपाला भेटायला त्यांच्या ठरलेल्या जागी म्हणजे निवान कॅफेमध्ये गेला. तो लवकरच आला होता. स्वरूपा अजून आली नव्हती. त्याला आता वेळ खूप हळूवार जातोय असं वाटायला लागलं होतं. इतक्यात स्वरूपा आली. काय रे, आज लवकर? स्वरूपाने विचारलं. हो, असंच. बस ना तू, देवधर म्हणाला. एनी ऑर्डर? वेटरने विचारलं. येस, आपली नेहमीची ऑर्डर आणा, देवधर म्हणाला. स्वरूपा देवधरकडे नुसती पाहतच होती. बहुधा देवधरमध्ये झालेला बदल तिला नवीन असावा. देवधर घाई करणारा, इतकं मोजकं बोलणारा कधीच नव्हता. मग आज असा का बदल? काय रे, काय झालं? स्वरूपाने देवधरचा हात हातात घेत विचारलं. स्वरूपा, ते सगळं सोड. मी तुला एक विचारलं तर तुला राग येईल? देवधरने कधी नव्हे ते थेट मुद्द्यालाच हात घातला. अरे, तू आधी सांग तर, मग मी ठरवीन, स्वरूपा म्हणाली. तू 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 मला आवडतेस. स्वरूपा, लग्न करशील माझ्याशी? देवधर चाचरत म्हणाला. स्वरूपा खळाळून हसली. अरे, असं कुणी प्रपोज करतात का? बावळट. तिने तिचा नेहमीचा शब्द वापरला. म्हणजे नक्की काय? तुला आवडलंय की नाही आवडलंय? त्याचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. अरे गधड्या, मलाही तू खूप आवडतोस. आय लव्ह यू. स्वरूपा गोड लाजली. त्याचवेळी वेटर ऑर्डर घेऊन आला. अरे जा बाबा, थोडं नंतर यायचंस ना, देवधर म्हणाला. वेटर ऑर्डर घेऊन जायला लागला. अरे आता आलाच आहेस तर ऑर्डर देऊन जा, देवधर म्हणाला. स्वरूपा आता मान खाली घालून फिदी फिदी हसत होती. हसताना खूप गोड दिसायची ती. गालाला खळी पडायची. डोळे बारीक छोटे व्हायचे. देवधर त्या रूपाच्या अजूनच प्रेमात पडायचा. देवधर तिच्याकडे पाहतच होता. दोघांचा आता नजरेचा, मनांचा संवाद सुरू झाला होता. एका नव्या नात्याला सुरुवात झाली होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.